कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSS बंदीच्या वक्तव्याबद्दल प्रियांका खरगे यांका रुपाली नाईक हेमगेले प्रत्युत्तर। कारवार भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि माजी आमदार रुपाली नाईक यांनी सांगले की मंत्री प्रियांका खरगे यांनी फक्त प्रसिद्धी खातीर आणि राजकीय महत्वाकांक्षे खातीर RSS हेंचेर बंदी घालूं जाय म्हण उलयल्ले आसा। राज्य सरकार RSS ची मिरवणूक काडच्या परवानगी दितेना, गणवेश घालच्या कर्मचारीचेर कारवाई करते आसा। काँग्रेस सरकार देशभक्त आणि देश सेवा करच्या RSSचेर कारवाई करून देशद्रोहीक आश्रय दिते आसा, अशी रुपाली नाईक हेमी सरकाराचेर टिका केली। RSS हेमी स्वतःक देशासाठी समर्पित केला आणि आतापर्यंत 100 वर्षां सेवा करते आसात। या 100 वर्षात RSSन जायत्या संकटाक तोंड दिले आसा। काँग्रेसान भूतकाळात RSSक हडोवच्या खूप प्रयत्न केले तरी तेमकां यश मिळते ना। आता प्रियांका खरगे हेमी हायकमांडाचे लक्ष ओढून घेवचे खातीर अशी विधान केले आसा। समाज सेवा आणि राष्ट्रीय सेवे खातीर RSS हे एक आदर्श आसा। अशा देशभक्त संघटनेचेर बंदी घालचेसाठी काही काँग्रेस नेता पुढाकार घेतले आसात। काँग्रेसचो खरो रंग आता उघड जाल्लो आसा। राष्ट्रीय स्वयंसेवक संघान सामाजिक संकटा वेळार आणि नैसर्गिक आपत्तीच्या काळात मानवतावादी मदत केली आसा। देशाच्या एकचारा खातीर आणि आमगेल्या संस्कृतीच्या रक्षणासाठी लगातार परिश्रम करते आसात। राष्ट्रसेवा आणि समाजसेवा करच्या RSSचेर कारवाई टिप्पणी केल्यार वयली जागा मिळू शकता अशें काँग्रेस फुडाराक दिसता, अशें भाजपा राज्य उपाध्यक्ष आणि माजी आमदार रुपाली नाईक हेमी सांगले। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच प्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा।